आज मी तुम्हाला तळलेले मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य काजू बदाम, गूळ, खोबरा, गव्हाचं पीठ आणि इलायची वाटलेली, साखर टाकली त्याच्यात। आता चला बघू कसे बनवायचे। आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यात थोडंसं तूप टाकू। तळलेले मोदक आहेत आपले ओल्या नारळाचे। जर तुम्हाला आवडले असतील तर शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।